कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका खेड आणि दापोली तालुक्याला बसलाय. आज रविवार 5 जुलै दिवसभर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खेड दापोली मुख्य मार्गावरील सुर्वे इंजिनियर्स परिसरात देखील मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे. त्यामुळे खेड दापोली हा मुख्य मार्ग आता बंद करण्यात आलाय. याशिवाय खेड दापोली मार्गावरील आणखी काही ठिकाणीही पाणी भरल्याची माहिती समोर येत असून वाहतुकीवर त्याचा परिणाम झालाय. काही भागांमध्ये वाहनांची गती मंदावलेली असून परिस्थिती लक्षात घेता नागरिकांनी अत्यावश्यक कामाशिवाय या मार्गावर प्रवास टाळावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. दापोली तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन हे विस्कळीत झालेलं असून रस्त्यावर देखील पाणी साचलंय. याच पार्श्वभूमीवर दापोलीहून सायंकाळी 5 वाजता रत्नागिरीकडे निघालेली एसटी बस डेंटल कॉलेज खेड परिसरात रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं पुढे जाऊ शकलेली नाहीये. रस्त्यावर पाण्याची पातळी वाढल्यानं सुरक्षेच्या दृष्टीनं बस पुन्हा दापोली बसस्थानकाकडे माघारी आणण्यात आली आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतुकीवर परिणाम झालेला असून प्रवाशांची गैरसोय झाली आहे. सध्या दापोली तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू असून नागरिकांनी अत्यावश्यक कामाशिवाय प्रवास टाळावा आणि सोबतच प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. पावसाची तीव्रता कायम राहिल्यास आणखी काही मार्गावरील वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी.